करणार आहोत मशरूम मसाला। हाय फ्लेमवर 2 टेबलस्पून तेल तापलं आहे। त्यात 1 तमालपत्र आणि 1 मोठा चिरलेला कांदा टाकून परतवून घेऊया। कांदा परतला गेला आहे। त्यात 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकूया। आलं लसूण पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत परतवून घेऊया। 1 मोठा चिरलेला टोमॅटो ऍड करूया। चवीनुसार मीठ ऍड करूया। मिठाने टोमॅटो लवकर शिजतात। झाकण लावून टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवूया। टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत। गॅसची फ्लेम लो वर करून त्यात अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून चिकन मसाला आणि थोडी कोथिंबीर टाकून मिक्स करूया। मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। थोडं पाणी ऍड करूया। मसाले नीट शिजवून घेऊया। मसाले शिजलेले आहेत। त्यात 1 टेबलस्पून धणे जिरे पावडर टाकून मिक्स करूया। हे 400 ग्राम मशरूम मी स्वच्छ धुवून चिरून घेतले आहेत। ते ऍड करून मिक्स करूया। मशरूम घेताना गोल, फर्म आणि स्मूथ मशरूम घ्यावेत। ओलसर दिसणारे मशरूम घेऊ नका। मशरूम मध्ये वॉटर कंटेंट जास्त असल्यामुळे पाणी ऍड करावं लागत नाही। गॅसची फ्लेम हाय करून झाकण लावून पाणी सुटेपर्यंत शिजवूया। पहा, मशरूमला किती पाणी सुटलं आहे। नीट मिक्स करूया। गॅसची फ्लेम हाय वर ठेवून झाकण न लावताच भाजी शिजवूया। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू SVP क्लास। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउट मध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। भाजी शिजलेली आहे। तमालपत्र काढून टाकूया। 2 टेबलस्पून काजूची पावडर आणि थोडी कोथिंबीर टाकून मिक्स करूया। ही भाजी तुम्ही चपाती, भात, नान सोबत खाऊ शकता। नानच्या रेसिपीसाठी आय बटनवर क्लिक करा। झाकण लावून 3 मिनिटं शिजवूया। 3 मिनिटं झालेली आहेत। तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल। आपल्या चॅनलवर अजून काही भाज्यांचे व्हिडिओज आहेत, तेही नक्की चेक करा। थोडी कोथिंबीर ऍड करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। मशरूम मसाला रेडी आहे।